नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्ग समीकरणामधील एक नवीन टॉपिककडे जाणार आहोत। तो टॉपिक आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन मधला नेचर ऑफ रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन, वर्ग समीकरणाच्या मुळांचे स्वरूप। तर वर्ग समीकरणाच्या मुळाचं स्वरूप हे कसं ठरवलं जातं याविषयी आपण या ठिकाणी आज माहिती घेऊ। कोणतंही दिलेलं वर्ग समीकरण 5x² plus 2x plus 1 is equal to 0। समजा आपल्याला हे वर्ग समीकरण दिलंय 5x वर्ग अधिक 2x अधिक 1 बरोबर 0। यामध्ये अगोदर या वर्ग समीकरणाची तुलना याच्या सामान्य रूपाशी करू। ax वर्ग plus bx plus c is equal to 0। First, given quadratic equation, compare the given quadratic equation to its standard form। आणि मग या वर्ग समीकरणाची तुलना या सामान्य रूपाशी केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला a, b आणि c च्या किमती मिळणार आहेत। इथं a ची किंमत 5 आहे, b ची किंमत 2 आहे, c ची किंमत 1 आहे। लिहून काढू। a बरोबर 5, b बरोबर 2 आणि c बरोबर 1। काय केलं आपण? सुरुवातीला गिवन इक्वेशन हे कंपेअर केले त्याच्या स्टँडर्ड फॉर्मशी आणि त्यावरून a, b आणि c च्या किमती मिळवल्या। आता या किमती b² - 4ac यामध्ये या मिळालेल्या किमती मांडायच्या। मग b ची व्हॅल्यू आपल्याला या ठिकाणी 2 मिळाली आहे, म्हणून 2² मायनस या 4 ला 4 या ठिकाणी मांडू। a ची व्हॅल्यू 5 मिळाली आहे, ती या ठिकाणी मांडू इंटू c ची व्हॅल्यू 1 आहे। आणि मग 2 चा वर्ग 4 स्क्वेअर ऑफ 2 इज इक्वल टू 4 मायनस 4 इंटू 5 20 इंटू 1 20। 4 मायनस 20 इज इक्वल टू -16। b² मायनस 4ac इज इक्वल टू -60। आणि मग हे रूट फाइंड करत असताना नेचर ऑफ रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन फाइंड करत असताना आपल्याला b² - 4ac ची व्हॅल्यू महत्त्वाची आहे। आणि मग ही b² - 4ac ची व्हॅल्यू आहे, या व्हॅल्यूलाच याचा डिस्क्रिमिनंट असं म्हणतात। क्वाड्रॅटिक इक्वेशनचे हे डिस्क्रिमिनंट आहे। काय की b² - 4ac हे क्वाड्रॅटिक इक्वेशनचा डिस्क्रिमिनंट आहे। याला विवेचक असं म्हणतात। विवेचक आणि वर्ग समीकरणाचं ते डिस्क्रिमिनंट आहे, वर्ग समीकरणाचं ते विवेचक आहे। या b² - 4ac ची जी व्हॅल्यू आहे या डिस्क्रिमिनंटला ग्रीक लेटर डेल्टा ने डिनोट करतात। डेल्टा इज इक्वल टू b² - 4ac आणि ही व्हॅल्यू काय मिळाली आहे? -16। देयरफॉर we get डेल्टा इज इक्वल टू -16। आता या डेल्टाची व्हॅल्यू कोणत्या प्रकारची असू शकते? इथे 3 ऑप्शन आपल्याला मिळतील। पहिला ऑप्शन असेल की डेल्टाची व्हॅल्यू ही एखादी किंमत मिळेल मायनस मधली, डेल्टाची किंमत कदाचित 0 असेल, डेल्टाची किंमत ही प्लस मधली किंमत असेल। आणि मग ज्यावेळी या डेल्टाची किंमत डेल्टा इज इक्वल टू 0, डेल्टा इज ग्रेटर दॅन 0 आणि डेल्टा इज लेस दॅन 0 हे 3 ऑप्शन आपणास डेल्टाच्या किमतीबाबत मिळू शकतात। म्हणजे वर्ग समीकरणाचे जे विवेचक आहे ती b² - 4ac ला आपण म्हणतोय। आणि हे विवेचक कसं असू शकेल? कदाचित डेल्टा इज इक्वल टू 0 असेल, डेल्टा इज ग्रेटर दॅन 0 असेल, डेल्टा इज लेस दॅन 0 असेल। या 3 पद्धतीने या 3 प्रकारे डेल्टाची किंमत आपल्याला मिळू शकते। आणि मग एकदा ही किंमत मिळाली त्यानंतर आपण या विवेचक या वर्ग समीकरणाचे मुळांचं स्वरूप कसं आहे याविषयी आपल्याला सांगता येईल। आणि मग जेव्हा डेल्टा इज इक्वल टू 0 असेल तेव्हा
त्या वर्ग समीकरणाची मुळं डेल्टाची किंमत 0 असेल त्यावेळी त्या वर्ग समीकरणाची मुळं हे समान आणि वास्तव किंवा वास्तव आणि समान. डेल्टाची किंमत जर 0 पेक्षा मोठी असेल, प्लस मध्ये कोणती एखादी किंमत असेल, 12 असेल, 13 असेल, 14 असेल, 15 असेल, इथं डेल्टा इज ग्रेटर दॅन 0, तेव्हा या वर्ग समीकरणाची मुळं ही वास्तव व असमान. आता तिसरं एक ऑप्शन आहे, डेल्टाची किंमत ही 0 पेक्षा लहान असेल, म्हणजे जसं इथं -16 आलंय, त्यावेळी मग या वर्ग समीकरणाच्या मुळांचं स्वरूप हे या वर्ग समीकरणाची मुळं वास्तव संख्या नाही. आणि मग हे 3 ऑप्शन आपल्याला वर्ग समीकरणाच्या मुळाच्या बाबतीत सांगता येते. हे कशावरून ठरवायचं आहे मुळांचं स्वरूप? नेचर ऑफ रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन हे कशावरून असेल तर या b² - 4ac च्या किमतीवर असेल. या b² - 4ac ला आपण डेल्टा म्हणणार आहोत आणि डेल्टा हा या वर्ग समीकरणाचं डिस्क्रिमिनंट असेल, यालाच विवेचक असंही म्हणतात. आणि मग या 3 ऑप्शन वरून आपणास वर्ग समीकरणाच्या मुळाचं स्वरूप सांगता येईल. या पद्धतीने आपण एक दुसरं उदाहरण घेऊ. आपण या स्वरूपाचं एक दुसरं उदाहरण पाहू. 3x² + 5x + 2 = 0. नवीन उदाहरण घेतलं आपण. 3x² + 5x + 2 = 0. आता या वर्ग समीकरणाची तुलना त्याचं सामान्य रूप कशी करू? कंपेअर दिस क्वाड्रॅटिक इक्वेशन टू इट्स जनरल फॉर्म. ax² + bx + c = 0. आणि कंपॅरिझन केल्यानंतर a ची व्हॅल्यू 3 मिळते, b ची व्हॅल्यू 5 मिळते आणि c ची व्हॅल्यू 2 मिळते. आणि मग इथं मांडून घेऊ a = 2, b = 5, c = 2. या abc च्या किमती माहित केल्यानंतर आता या किमती b² - 4ac मध्ये ठेवू, किंवा डायरेक्ट आपण याला असे लिहू शकतो की डेल्टा इज इक्वल टू b² - 4ac इज इक्वल टू b हे 5 आहे, 5² - 4 इंटू 2 इंटू c ची व्हॅल्यू 2, 5² 25 - 4 इंटू 2 8, 8 इंटू 2 16. आणि इथं याची वजाबाकी आपल्याला 9 मिळते. डेल्टा इज इक्वल टू 9. आता डेल्टाची व्हॅल्यू कशी आहे? 0 च्या संदर्भात जर विचार केला तर 0 पेक्षा मोठी आहे, म्हणून इथं म्हणू डेल्टा इज ग्रेटर दॅन 0. आणि डेल्टा इज ग्रेटर दॅन 0 असेल तर roots of given equation are real and not equal. किंमत 0 पेक्षा लहान मोठी आहे म्हणून वास्तव आहे आणि असमान आहे. इथे लिहू आपण की वर्ग समीकरणाची मुळे किंवा दिलेल्या समीकरणाची मुळे वास्तव व असमान आहे. यापूर्वीच्या उदाहरणात ही व्हॅल्यू मायनस मध्ये आलेली होती, मग हे असं लिहिलं होतं आपण डेल्टा इज लेस दॅन 0
आणि मग खाली लिहिलं होतं आपण की या वर्ग समीकरणाची मुळं वास्तव संख्या नाही, रूट्स ऑफ गिवन इक्वेशन आर नॉट रियल. या पद्धतीनं आणखी एक उदाहरण आपण या ठिकाणी घेणार आहोत. फाइव एक्स स्क्वेअर मायनस 10x मायनस 5 इज इक्वल टू 0 प्लस गिव अप. 5x स्क्वेअर मायनस 10x प्लस 5 इज इक्वल टू 0. मग कंपेयर करू स्टँडर्ड फॉर्म सी. ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0. या सामान्य रूपाशी वर्ग समीकरणाच्या या समीकरणाची तुलना केली तर a इज इक्वल टू 5, b इज इक्वल टू मायनस 10, c इज इक्वल टू 5. या पद्धतीनं आपण a b c च्या किमती या वर्ग समीकरणाची तुलना त्याच्या सामान्य रूपाशी करून काढलेली आहे. आता डेल्टा इज इक्वल टू b स्क्वेअर मायनस 4ac. b ची व्हॅल्यू मायनस 10 आहे. मायनस 10 स्क्वेअर मायनस 4 इंटू 5 इंटू 5. हे 4 ला 4 मांडलं. a ची व्हॅल्यू 5 आहे, c ची व्हॅल्यू 5 आहे. मायनस 10 स्क्वेअर इज इक्वल टू 100 मायनस 4 इंटू 5 20 20 into 5 100. 100 minus 100 0. We get delta is equal to 0. आणि मग पुन्हा तीन ऑप्शन कडे जाऊ आपण. डेल्टाची किंमत 0 आली आहे त्यावेळी या वर्ग समीकरणाची मुळं नेचर ऑफ रूट्स या वर्ग समीकरणाची मुळं रूट्स ऑफ गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन आर रियल अँड इक्वल. Therefore roots of given equation are real and equal. वर्ग समीकरणाची मुळे वास्तव व समान आहे. तिन्ही ऑप्शनची आपण उदाहरणं पाहिली की डेल्टाची व्हॅल्यू जर लेस दॅन 0 असेल, डेल्टाची व्हॅल्यू 0 असेल आणि डेल्टाची व्हॅल्यू ग्रेटर दॅन 0 असेल तर त्या पद्धतीनं आपण असे अनेक उदाहरणं घेऊन जर याचा सराव केला तर निश्चितच आपल्याला या वर्ग समीकरणाच्या मुळांचं स्वरूप कसं आहे, नेचर्स ऑफ रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन हे कसे आहे याचे विषय आपल्याला सराव करता येईल आणि तुम्हाला हे मार्क घेण्यासाठी अतिशय कामाला येईल. आता याचा उपयोग आपल्याला वर्ग समीकरण हे सूत्र पद्धतीने सोडवताना होणार आहे. ज्यावेळी आपण गिवन इक्वेशन हे फॉर्म्युला मेथडनं सॉल्व्ह करतो त्यावेळी यातला अर्धा भाग त्या ठिकाणी आपल्या कामी येणार आहे. आणि मग या तिन्ही उदाहरणावरून आपलं असं लक्षात आलेलं असेल की लक्षात ठेवायचं आहे मुख्य की डेल्टा इज इक्वल टू 0 तेव्हा रूट्सचं नेचर कसं असेल, रियल अँड इक्वल. डेल्टा इज ग्रेटर दॅन 0 तेव्हा रियल अँड नॉट इक्वल. डेल्टा इज लेस दॅन 0 तेव्हा नॉट रियल. आता रियलच नाही म्हटल्यानंतर, वास्तव नाही म्हटल्यानंतर ते इक्वल आहेत का नॉट इक्वल आहेत याच्याशी घेणं देणं नाही. आणि मग इथं वास्तव व समान, वास्तव व असमान आणि वास्तव नाही. आणि मग या तिन्ही किमतीवरून, डेल्टाच्या या किमतीवरून आपणास त्या वर्ग समीकरणाच्या मुळाचं स्वरूप ठरवता येतं. कधी कधी आपल्याला डायरेक्ट डेल्टाच्या किमती दिलेल्या असतील
एखाद्या वर्ग समीकरणाच्या बाबतीत असं सांगितलंय की एखाद्या वर्ग समीकरणाचे विवेचक दिलाय, पहिलं उदाहरण घेतलंय, त्याचं डिस्क्रिमिनंट दिलाय 16, इथं नेचर ऑफ फ्रुट्स लिहायचं आहे. ऍक्टिव्हिटी मध्ये हा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, कृतीमध्ये हा प्रश्न विचारला जाईल. मुळांचे स्वरूप. दुसऱ्या उदाहरणाचे विवेचक डिस्क्रिमिनंट हे -5 दिलाय, तिसऱ्यामध्ये 0 आहे, चौथ्यामध्ये 100 आहे, पाचव्यामध्ये -12 आहे. मग काय लिहिता येईल आपल्याला यामध्ये? डेल्टा इज ग्रेटर दॅन 0, मुळांचं स्वरूप वास्तव व असमान, रियल अँड नॉट इक्वल. इथं डेल्टाची व्हॅल्यू लेस दॅन 0, नॉट रियल, वास्तव नाही. डेल्टा इज ग्रेटर दॅन डेल्टा इज 0, डेल्टा इज इक्वल टू 0, वास्तव व समान, रियल अँड इक्वल. यामध्ये डेल्टा इज ग्रेटर दॅन 0, रियल अँड नॉट इक्वल, वास्तव व समान, असमान. इथं डेल्टा इज लेस दॅन 0, वास्तव संख्या नाही किंवा वास्तव नाही, नॉट रियल. या पद्धतीनं डेल्टाच्या किमतीवरून त्या वर्ग समीकरणांच्या मुळांचं स्वरूप कसं आहे, नेचर्स ऑफ रूट्स ऑफ गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन कसं आहे हे आपणास या किमतीवरून लक्षात येतं. तर अशा नवनवीन उदाहरणांचा तुम्ही सराव करा आणि याच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या गणितासाठीचे, मॅथमॅटिक्स साठीचे पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. थँक्स.